My English book, Standard 5th, Unit 1, Talking about Things. 1. Page number 9. Talking about Things 1. या घटकामध्ये पेज नंबर 9 वर आपल्याला काही चित्रे दिलेली आहेत. चित्राच्या अवतीभोवती काही शब्द दिलेले आहेत. या शब्दांच्या आणि चित्रांच्या आधारे आपल्याला फ्रेजेस म्हणजेच अर्थपूर्ण शब्दगट तयार करायचे आहे. सर्वप्रथम आपण चित्राच्या अवतीभोवती दिलेल्या शब्दांचे वाचन करून घेऊया. त्यानंतर चित्राचे नाव आणि या शब्दांच्या आधारे आपण अर्थपूर्ण शब्दगट तयार करणार आहोत. टॉल, शॉर्ट, लिटिल, small, big, young, old, strong, tasty, round, ripe, juicy, crunchy, sweet, shiny, raw, new, dark, violet, pink, yellow, golden, blue, green, red, white, black, beautiful, hard, soft, dirty, clever, clean, nice, bright, hot, cold, fat, thick, thin, long. आता आपल्याला सांगितलेलं आहे नेम ईच पिक्चर अँड यूज इट टू मेक अ मीनिंगफुल फ्रेज. म्हणजे प्रत्येक चित्र कशाचे आहे ते सांगून अर्थपूर्ण शब्दगट तयार करा. उदाहरणार्थ, हे चित्र कशाचे आहे? बरोबर, दिस इज एन ॲपल. या शब्दासोबत आपण इतर दिलेले शब्द जोडून एक अर्थपूर्ण शब्दगट तयार करूया. अ बिग रेड स्वीट ॲपल. विद्यार्थ्यांनो, चित्राचे नाव सांगताना आणि अर्थपूर्ण शब्दगट तयार करताना ए आणि ॲनचा वापर योग्य ठिकाणी करायचा आहे. जर दिलेल्या शब्दाची सुरुवात व्यंजनाने झालेली असेल तर त्या ठिकाणी एचा वापर करतात. जर दिलेल्या शब्दाची सुरुवात स्वराने झालेली असेल तर त्यासमोर ॲन वापरावे. चला तर पुढे दिलेल्या चित्रांची नावे सांगून अर्थपूर्ण शब्दगट तयार करूया. An elephant, a big fat elephant. A cup, a hot cup of tea. A ribbon, a red long ribbon. A parrot, a beautiful green parrot. An umbrella, a new pink umbrella. An ice cube, a cold ice cube. A house, a small beautiful house. A pair of socks, a new pair of blue socks. A van, a clean violet van. Oranges, ripe juicy oranges. A pillow, a pink soft pillow. A mouse,
A little mouse. A flower. A beautiful red flower. A biscuit. A crunchy round biscuit. A star. A bright shiny blue star. A rabbit. A white rabbit. A mango. A green raw mango. A fish. A small golden fish. A wall. A strong thick wall. A tree. A tall green tree. A stone. A black hard stone. A lion. A strong lion. A nose. A short nose. An old man. A clever old man.